चला 12वा खेळू इथे यायचंय. इथे कोणतरी या, इथे कोणतरी एक या. चला चला मीटिंग नाही करायची आहे, लवकरच मॅच समजा काळोख व्हायच्या आधी संपली पाहिजे मॅच. अच्छा राजेश काय लांजेकरने बॅटिंग केली मगाशी, वन मॅन आर्मी. त्याचप्रमाणे त्याला या सामन्यामध्ये सचिन धोपटेंचा हात वरती करायचा आहे. आज तू नाव राखलं भावा, कारण नाहीतर तुझं आज काय खरं नव्हतं संध्याकाळी, कारण सगळेच मंडळाची माणसं तुझ्यावरती भडकले होती. कारण मंडळाला सहकार्य करता करता तू मॅचही खेळतोयस, परंतु तेवढं सहकार्य तुला लाभत नाही आमच्या मंडळासाठी, म्हणून तुझ्यावरती थोडंसं नाराज होतो. परंतु आज तू चांगला गेम खेळाय, चांगला निवड फायनलमध्ये पोहोचवलाय, त्याबद्दल तुझी सगळं नाराजी आम्ही माफ करतो आणि तुला शुभेच्छा जो फायनलसाठी. चला मॅच चालू करायची, स्पीडअप करायचं आहे लवकरात लवकर. पंच चला, प्रमुख पाहुणे पण आपल्या जागेवरती फायनलचा आनंद घेताना येते. खरोखरच मंजूरगावचं मी खरं मनापासून आभार मानतो, कारण काय त्यांनी आम्हाला इथे सहकार्य केलं, म्हणजे अपेक्षा होती त्याच्यापेक्षा डबल अपेक्षेने त्यांनी आपल्याला काम करून दिलंय, मैदान उपलब्ध केलंय, मैदान करून दिलंय. चला पहिला चेंडू बघा, निर्धाव चेंडू होता, मला वाटतं सॉरी एकचा धाव डिक्लेअर बॉक्स मध्ये. चला पहिल्या चेंडूवरती एक धाव केले, आपलं खातं खोललंय, संघाचंही खातं खोललंय. बॅट्समनचं नाव सांगायचंय निलेश आणि चिन्मय. चिन्मय आणि नॉन स्ट्राईकला ते निलेश, दोन्ही आक्रमक फलंदाज ओपनिंग साठी आपल्या संघाकडून. पाहूया राजेश पुन्हा एकदा सुंदर मारला चेंडू, बघा कवरच्या डोक्यावर मारला चेंडू, हा खणखणीत चौकार. काय आक्रमक फलंदाजी करायची गरज नाहीये, टेक्निकल शॉटचा पण उपयोग केला तर नक्कीच आपल्याला चौकार मिळू शकतो. आणि 4 धावाही खूप झाल्या, कारण सर्कलचा खेळ खेळताना इथे चौकार षटकारच मारायची गरज असते, परंतु चौकारांनी चांगला सामना पुढे जाऊ शकतो. खरोखर चांगली बॅटिंग करतोय तो चिन्मय. जरा प्रेक्षकांनी थोडं मागे उभं राहायचंय, जे विकेट किपरच्या मागे आहेत ते थोडंसं मागे राहायचंय प्रत्येकाने, यांना पण जरा सांगायचं मागे राहायला. धन्यवाद साहेब. बघा पाय चेंडू सजवला होता आणि मला वाटतं हा टॉपला गेलेला चेंडू आहे आणि मला वाटतं जेल बाद. चिन्मय ठीक आहे, होत होत राहतं असं कुठे ना कुठेतरी, परंतु पंच जबरदस्त आपली कामगिरी पार पाडताना, मंडळाचं विशेष सहकार्य त्यांना, त्यामुळे बिंदास पंचगिरी करताना ते दिसताना पंच आमचे दोन्ही लाडके पंच. चला पुढचा चेंडू राजेश यांचा अक्षय साठी, हाही आक्रमक फलंदाज आहे, चांगली फलंदाजी करतो अक्षय. आणि बघा काय फटका सजवला आहे बघा, आणि मला वाटतं हा खणखणी चौकार. चला जबरदस्त फलंदाजी करताना इथे दिसतोय तो संघ, तळवडे संघ. सुंदर डिफेन्स दाखवला आहे बघा, चौकार मारल्यानंतर डिफेन्स केला, पण तो डिफेन्स हा या ओव्हरमध्ये चालत नाही, कारण हा हाणामारीचं षटक असतं, कारण हे पॉवर प्लेचं षटक आहे, त्यामुळे डिफेन्स थोडंसं विचार करण्यासारखा फटका होता. परंतु ठीक आहे, बॅट्समॅनला योग्य वाटलं त्यांनी ते केलं आहे, परंतु संघासाठी थोडंसं ते विचार करण्यासारखी गोष्ट होती. परंतु डिफेन्स हाच असणं गरजेचं आहे, प्रत्येक चेंडूवरती षटकारची अपेक्षा असावी असं नाही आहे, परंतु हाणामारी षटक असल्यामुळे अपेक्षा आपण करू शकतो. पुन्हा एकदा राजेश आपल्या बॉलिंग फॉर होती आणि पुन्हा एकदा मारला चेंडू, पाहूया की निघतात ते, आणि पुन्हा एकदा हा सुंदर मारला चेंडू, कणकडे चौकार. चला आपल्याला एक चांगलं सहकार्य केलेलं, आमच्या लाईटसाठी सहकार्य केलं ते विशाल पवार साहेब, मला वाटतं मुंबईला जात आहे, त्यांना आपण सत्कार इथं करूया विशाल साहेबांचं. चला मंडळाचे अध्यक्ष सुनील मासिये साहेब यांनी आपलं सत्कार करून घ्यायचं आहे.
पवार साहेबांचा. खरोखर चांगलं आम्हाला सहकार्य केलंय आणि अशी सहकार्य करणारी माणसं आपल्या कायम आयुष्यात लक्षात राहतात आणि मंडळ तर नेहमीच लक्षात ठेवील. कारण अशी या मंडळ गावामध्ये चांगली चांगली माणसं आम्हाला यावेळी मिळाली आहेत. आणि थोडंसं आज बॉलिंगचं विश्लेषण पाहिलं फायनलमध्ये तर राजेशकडून हे अपेक्षा नव्हती, परंतु राजेश थोडासा मला वाटतं थकला आहे. बॉडीच्या लँग्वेजवरून समजते आपल्याला हे थोडा थकला आहे. सलग 5 सामने खेळलेत त्याने आता. आणि पवार साहेबांचा सत्कार आमचे खजिनदार करतील मंगेश तराळ साहेब. चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि बघा खणखणी षटकार. निलेश काय घनाघाती बॅटिंग करते पहा. मी मगाशीच बोललो होतो हे आक्रमक खेळाडू आणि खरोखरच मला तळवडे गावचं विशेष आभार मानले पाहिजे कारण एक चांगले शिस्तबद्ध संघ दिसतोय मला वाटतं आणि या शिस्तबद्ध संघाचा नक्कीच पराक्रम चांगला असतो. आणि बघा खणखणीत हा मला वाटतं पॉइंट वरून मारलेला चेंडू आणि मला वाटतं खणखणीत चौकार. चला मॅच स्पीडअप करायचा, मॅच स्पीडअप करायचा. काळोख होतोय, मॅच स्पीडअप करायचा लवकरात लवकर फटाफट. 23 धावा झाल्या, 23 धावा. अजूनही 10 धावांचं 10 चेंडू बाकी आहेत आणि निलेश बॅटिंग मार्कवरती पुन्हा एकदा. प्रथमेश आपल्या बॉलिंग थ्रो वरती सुंदर टाकला चेंडू. मला वाटतं लागलाय, थोडंसं बघायचं आहे. कीपर बघायचंय, थोडं पाणी घेऊन जायचंय. लागला रक्ताला वाटतं थोडंसं. चला सर्व जाऊन का बाजूला, सगळे बाजूला थोडे आहेत दोघे तिघे आपले मंडळ. चला थोडंसं दुखापत झाली तर बघा व्यवस्थित आहे ना, परफेक्ट आहे ना, ठीक आहे. हा चला टाळ्या वाजवायच्यासाठी बघा स्पिरिट बघा या खेळाडूचं. एवढा लागून पण संघ फायनल मध्ये असताना आपण मैदानाच्या बाहेर जाणार नाही. किती लागू दे, किती काही होऊ दे, पण संघाला मी फायनल मध्ये पोहोचवलंय तर नक्की त्यासाठी मी जिद्दीने ठेवेन. आणि धावसंख्या झाली ती 23. द्वितीय क्रमांकाचा चषक देणारे आमचे सर्वांचे लाडके आणि सन्माननीय श्री अशफाक वेल्डिंग वर्क्सचे मालक अशफाक शेठ मापारी हे इथे उपस्थित आहेत. त्यांचंही मंडळ खूप खूप आभार आहे. ही भव्य दिव्य ट्रॉफी दिसते, स्टेजवरती यायचंय जिथे, कारण ही भव्य दिव्य ट्रॉफी दिसते द्वितीय क्रमांकाची त्यांच्याकडून लाभलेली आपल्याला अशफाक शेख मापारी. पुन्हा एकदा सुंदर टाकला चेंडू आणि मला वाटतं हा झेल होऊ शकतो का, आणि हा झेल सुटला आहे आणि धमनीला दान केला आणि मला वाटतं हा धाव बांधू शकतो आणि धाव बाद झाला आहे का. पंचाने आपल्या टिकला आणि नॉट आउट. काय रनिंग द बिटवीन करतायत बघा, जबरदस्त. मापारी सर, मापारी अशफाक मापारी शेठ यांनी इथे यायचंय, स्टेजवरती यायचंय. अशफाक मापारी यायचंय इथे स्टेजवरती. तुम्ही इथे उपस्थित असाल तर ते स्टेजवरती यायचंय. चला मॅच स्पीडअप करायचे, मॅच स्पीडअप करायचे. धावसंख्या झाली ती 23. 25 धावसंख्या झाली 25. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता आणि मला वाटतं वन बाउन्स आहे, नो दिला आहे आणि फ्री हिट. धन्यवाद. पंच आपली भूमिका ती चोख पार पाडताना दिसताना येते. निलेश थोडंसं पाणी वगैरे प्यायचं असं पिऊ शकता, जास्त ट्रेस करू नका. शेवटचा सामना आहे, आपल्याला पण सुखरूप घरी जायचं आहे सर्वांना. आपल्या मित्रमंडळाने पण टेन्शन टाकायचं नाही आणि मंडळ आम्हीही तुमची काळजी घेण्यासाठी सक्षम आहोत, परंतु जीवावरती बेतून कुठलं काम करायचं नाहीये. पुन्हा एकदा निलेश जबरदस्त गोलंदाजी, तितकी उत्कृष्ट विकेट किपिंग. ओके फ्री हिट कंटिन्यू असेल. पंचांची भूमिका नॉन स्ट्राईकला आमचे खेळाडू पार पडताना ठीक आहे चालेल, अशी दक्ष राहणं गरजेचं आहे. कारण गेम मध्ये फोकस असेल तर नक्कीच आपल्याला विजयापर्यंत पोहोचू शकतो आपण. पुन्हा एकदा निलेश आणि पुन्हा एकदा शॉर्टचा चेंडू टाकलेला आहे आणि पुन्हा मला वाटतं हा कणकणीत चौकार.
नियंत्रित करतो आहे आणि त्यांचं खरंच आमचं भाग्य आहे की त्यांनी आम्हाला सतत 7 वर्ष या मंडळाविषयी सहकार्य केले आहे. ते संदीप कृष्णा पवार साहेब पुन्हा एकदा जबरदस्त फिल्डिंगचा नजारा इथे पेश करताना, परंतु हा ठीक आहे, एकच धाव. निलेश बघा त्याची आक्रमकता बघा, एवढा मार लागून सुद्धा बघा आपल्या संघासाठी जिद्द सोडत नाहीये. खरंच जोरदार टाळ्या वाजवल्या निलेशसाठी. जबरदस्त बॅटिंग करतोय निलेश. धावसंख्या झाली ती 32, 2 षटकांकडे धावसंख्या झाली ती 32. चला सामना फास्ट करायचा आहे, सेकंड इनिंग पण बाकी आहे. पवार साहेब कुठे असतील त्यांनी इथे यायचे आहे. संदीप कृष्णा पवार साहेब त्यांनीही आम्हाला विशेष सहकार्य केलेलं आहे. पाणी पंचांना विचारूनच घेऊन जायचं, पॅनल्टी लागू शकता. पंचांना विचारायच्या आतमध्ये जाऊ नये आणि थोडंसं जरा आता कोणालाही एंट्री देऊ नका आतमध्ये. आपल्याला थोडं सामना लवकर संपवायचा. सॉरी तुम्हाला आम्ही थांबवतोय कारण सामना आपल्याला चांगला खेळीमेत होऊ दे, काळोखात नको होऊ दे. एवढी चांगली मेहनत केली आहे तुम्ही सगळ्यांनी, तर थोडंसं एंट्री घेताना कोणालाही परमिशन देऊ नका. आता पाणी खरंच गरज असेल तर आपण पाणी देऊ शकतो, पण एवढी गरज आता नाही आहे तशी. स्कोर झालाय 32. हितेश पुन्हा एकदा शॉटचा चेंडू आता आणि मला वाटतं सचिनचा आज पोट कमी होणार आहे धावून धावून, कारण जबरदस्त फिल्डिंग करतो. सिंगल धाव. चला 33 धावा झाल्या. त्या थोडस शॉर्ट पिचचा मारा करताना दिसतात ते कोंडेतर संघाचे खेळाडू, कारण त्याचा फटका नक्कीच या समोरच्या बॉलरला मिळतोय आणि संघाला पण मिळतोय, कारण फायदा हा नक्कीच तळवडे संघाचा खेळाडू सगळे उचलतात. निलेशने त्याचा चांगला पुरेपूर फायदा उचललेला. त्याचप्रमाणे दुसरा खेळाडू आहे तो अक्षय, हाही चांगला बॅटिंग करताना दिसतोय इथे, कारण 2 चौकार मारलेत त्याच्या बॅटमधून निघाले 2 चेंडूवरती. पुन्हा एकदा फिरकी चेंडू होता, समजला नाहीये आणि मला वाटतं हा धावबाद होऊ शकतो. काही गरज नव्हती, परंतु धावबाद काही गरज नव्हती धावायची, कारण दोन्ही चांगले खेळाडू करतात. थोडीशी मॅच वरती चढलेली आहे आणि तिथे कुठेतरी घाई करायची नाहीये, परंतु चला बाहेर यायचंय. धन्यवाद, चांगले बॅटिंग केली. जर 2 टाळ्या झाल्या पाहिजे अक्षयसाठी सुद्धा. त्याने इथे यायचंय. चला चांगली गोलंदाजी करतोय तो हितेश. बघा फिरवला चेंडू आणि मला वाटतं थोडस धावबाद झाला. थोडस संघ डिप्रेशन मध्ये आला. धावबाद करायची गरज नव्हती, खरोखरच डिप्रेशन मध्ये आला, कारण 4 चेंडू शेवटचा चेंडू आहे. जे 4 चेंडू गेले 1-1 रन झाले. काही घाई नव्हती मग अशी करायची, परंतु अति घाई संकटात नाही अशी आज म्हण आपल्याला इथे यूज करायला लागेल, कारण काही गरज नव्हती. चांगले दोघे खेळाडू खेळत होते. बघा काय बंधन ठेवलंय संघाच्या याच्यावरती. आणि शेवटचे चेंडू बघूया कसा हाताळतात ते. 5 चेंडू मध्ये फक्त 3 धावा दिल्यात आणि बोल्ड काय बोल्ड टाकलाय बघा. बॉल क्लीन बोल्ड केलाय. आणि कोणाला बोल्ड केलाय तर मगाच्या सामन्याचा हिरो होता, सेमीफायनलच्या सामन्याचा हिरो होता. बोल्ड झालाय, क्लीन बोल्ड. जबरदस्त टाळी वाजवा या बॉल साठी सर्वांनी, प्रेक्षक वर्गाने सगळ्यांनी टाळी वाजवा. चांगला बॉल टाकलाय. यॉर्कर लेंगचा बॉल होता आणि काय 3च फक्त धावा दिल्यात. जबरदस्त टाळ्या होऊन जाऊ या बॉलर साठी सुद्धा. चला स्पीडअप करायचा लगेचच, थांबायचं नाहीये. चला तळवडे संघाने जबरदस्त बॅटिंग केली आहे. काशीनाथ मासे साहेब इथे असतील, त्याने उपस्थित याच्या स्टेजवरती उभं राहायचं आहे. स्टेजवरती यायचं आहे काशीनाथ मासे साहेब. संदीप पवार साहेब, संदीप कृष्णा पवार साहेब यांनी स्टेजवरती यायचं आहे.
मॅच चालू करायची लवकरात लवकर. सेफ फायनलचा सामना आहे. जरा सामना फायनलचा आवडला असेल आणि पहिली इनिंग जर सर्वांना आवडली असेल तर जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षकांनी आणि मान्यवरांनी तसेच या मंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी. जबरदस्त सामना रंगतोय सेमीफायनलचा. जिंकण्यासाठी 18 चेंडूमध्ये 36 धावांची गरज आहे. चला चला लवकर आटपायचंय, लवकर आटपायचंय. चला मॅच चालू करायची आहे. सचिन आटपायचंय, तुम्हाला उशीर होईल, काळोख होईल. चला अनमान शान कोणीतरीची अनमान शान आहे ते सचिन धोपटे. आपला पहिला बघा काय शॉट सजवलाय आणि खणखणीत मला वाटतं चौकार. कव्हर ड्राईव्ह. बघा 36 धावांचे आव्हान असताना काय सुरुवात केली आहे सचिनने. जबरदस्त सुरुवात केली आहे चांगली. तळवडे गावाची चांगली धावसंख्या उभी केली आहे तळवडेने, परंतु चांगला फटका सजवला सचिनने आणि खणखणीत चौकार मारला. 4 धावेने धावायचं संख्येचं धावसंख्या इथे संघाचं खातं खोलतंय 4 धावेने. चला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी इथे थोडीशी मस्ती करू नये कारण आपल्याला शेवटचा सामना आहे. थोडंसं चला स्पीडअप करा, स्पीडअप करा. पुढचा चेंडू अक्षयाचा आणि ब्लॉक होलचा चेंडू होता. मला वाटतं हा धावबाद होऊ शकला असता. मिसफील्ड झालेली आहे आणि गच्चा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 3-3 खेळाडू इथे असताना सुद्धा बॉल सुटलेला आहे आणि 1 धाव. 5 धावा झाल्या 2 चेंडूवरती आणि आता आक्रमक फलंदाज आपल्या आक्रमक पवित्रा घेऊन बघूया फायनलला पोहोचवलं तर आहे, पण फायनल मारून देतो का ते राजेश लांजेकर साहेब. राजेश लांजेकर एक ऑलराऊंडर पॅकेज, राजापूर तालुक्यातील एक हिरा. मला वाटतं नक्कीच काही कित्येक वर्ष हा आपल्या गावापासून लांब राहिला होता, परंतु आज आपल्या गावासाठी ते दमखम लावताना राजेश लांजेकर थोडा. आणि हा बघा काही शॉट सजवला आणि मला वाटतं हा सुद्धा खणखणीत चौकार. चेंडू आणि 9 धावा झालेल्या आहेत. जिंकण्यासाठी 36 धावांचे आव्हान असताना 18 चेंडूमध्ये 3 चेंडूमध्ये 9 धावा. काय फलंदाजी चालू करते तर ते कोंडेतड संघाकडून राजेश आणि सचिन. जबरदस्त बॅटिंग म्हणावी लागेल. 3 चेंडू होते, हाणामारीचा षटक असताना इथे 3 चेंडूवरती अक्षय. आणि पुन्हा एकदा पुल केला आहे, बघूया कॅच होऊ शकते का. आणि मला वाटतं कॅच द विन द मॅच आणि खरोखरच कॅच गेली आणि मोठा धक्का बसलाय. बघा कमबॅक केलाय तो अक्षयने. काय झेल घेतलाय, सुरेख झेल घेतलाय. कोण घेतलाय अक्षय. बघा फसवा चेंडू टाकला होता आणि मला वाटतं सचिन धावा देऊ शकला असता, परंतु काय थ्रो केलाय. मला वाटतं अँड्रमची प्रॅक्टिस पण नसावी कदाचित, कारण हा अँड्रमला पण असं थ्रो केला जात नाही. परंतु ठीक आहे, संघामध्ये खेळामध्ये असं होत असतं. थोड्या चुका झाल्याशिवाय माणूस शिकत नाहीये. नक्कीच त्याच्याकडून शिकून घेईल, कारण हा थ्रो जर चांगला परफेक्ट झाला असता सचिन सारखा मोठा खेळाडू बाद झाला असता आणि मोठा फटका हा संघाला लागला असता, कारण हा एक बॅटर आहे की तो मॅच विन करू शकतो. पुन्हा एकदा परेश नॉन स्ट्राईकला आणि स्ट्राईकला आहे ते सचिन धोपटे. जबरदस्त गोलंदाजी म्हणावी लागेल अक्षय कडून. आणि पुन्हा एकदा बघा काय चेंडू टाकला आणि मला वाटतं हा झेल सुटलेला आहे आणि मला वाटतं फायनल सामना पण कदाचित हातातून सुटू शकतो, कारण हा झेल खूप मोठा होता. आणि कोणाचा झेल सोडलाय तर सचिन धोपटे याचा. सचिन सर खरोखरच सर लिटल मास्टर आहेत ते. मोठा झेल सोडला आहे, कदाचित फायनलचा सामना पण सुटला असं म्हणू शकतो मी, परंतु अजूनही सामना आहे. परंतु या संघाकडे हा एक हुकमी एक्का होता आणि त्याचा झेल सोडलाय. तो सोपा झेल अपेक्षाच करू शकत नाही झेलची.
बघा सर्वांना सांगू इच्छितो की जे बाउंड्री लाईनला जो पट्टा लाभलेला आहे आपल्याला एक बलराज सेना जे आता आपल्याला नवीन राजापुरी आपल्या कोकणामध्ये उदयाला हा पक्ष सन्माननीय अशोकदादा वालव यांचा हा पक्ष आहे आणि आपल्या कोकणवासीसाठी आणि या कुणबी समाजासाठी नेहमी झटत असणारे आमचे सर्वांचे लाडके अशोकदादा वालम साहेब यांचंही आपल्याकडून ह्यांना हा पट्टा लाभलेला आहे. चला स्पीडअप करायचं आहे लवकर लोक काळोख होतोय समोरच्या संघाला पण काळोख होतोय मित्रांनो सगळ्यांना खेळायचं आहे सगळ्यांना जिंकायचं आहे पण स्पीडअप करायचं आहे आणि हा जो बाउंड्री लाईनचा पट्टा आपल्याला लावला आहे त्यांचं खूप खूप आम्ही आभार मानतो त्याच्यावर रोख रक्कम पण आपल्याला लाभलेली आहे. पुन्हा एकदा फुलटॉ चेंडू आणि बघा मी मगाशीच बोललो होतो सचिन सारख्या खेळाडूला जर जीवदान देणं म्हणजे मोठा मैदानामध्ये पुन्हा एकदा बॅट खाली चेंडू होता परंतु समजला नाही सचिनला थोडासा स्लोवर चेंडू टाकला होता फसवा चेंडूला कमबॅक चांगला केलाय तो रुपेश पुन्हा एकदा सचिन साठी मारा करतोय तो रुपेश पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकलाय सचिनला काही चेंडू समजत नाहीये परंतु खरोखर दोन चेंडू असे निर्धाव टाकलेत 17 धावाची गरज आहे 10 चेंडू 9 चेंडू मध्ये 9 चेंडू आणि 19 धावांची गरज सॉरी 9 चेंडू आणि 19 धावा फुलटॉ चेंडू होता बघा किती धावा निघतात त्या आणि मला वाटतं हा 2 धावा निघाल्या आहेत फसवा चेंडू होता 2 धावा निघालेल्या आहेत आणि 2 धावांनी धावसंख्या होते ती 19 8 चेंडू आणि 15 धावांची गरज 17 धावांची गरज बघा हा पुन्हा एकदा झेल आला आणि कोणाकडे आलाय मगाच्याच खेळाडूकडे आणि पुन्हा एकदा झेल बाद झालेला आहे तो सचिन धोपटे स्पीडअप करा शेवटच्या सुंदर मारला चेंडू चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आणि मला वाटतं हा एकच धाव निघाली आणि 16 धावांची गरज 6 चेंडू आणि 16 धावांची गरज फायनल सामना आहे खरोखर चांगली गोलंदाजी केली ती या रुपेश याने खरोखर चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल 16 धावांची गरज 6 चेंडू आणि 16 धावांची गरज 6 चेंडू 16 धावांची गरज आहे नक्की सामना थोडा काळोखामध्ये होते पण स्पीडअप करा सारिश मगाच्या मॅचचा मॅच विनर आहे सारिश 6 चेंडू मध्ये 6 धावा दिल्या नव्हत्या मगाशी आताही बघूया कुठे मारला रे 2 धावा 5 चेंडू आणि 15 धावांची गरज 5 चेंडू 15 धावांची गरज फायनल सामना आहे सामना कोण जिंकणार शेवटचे 5 चेंडू राहिलेले आहेत आणि 3 दिवसाची मेहनत आता कोणाची इथे दिसते ते पाहूया सारिश वाईट पंचांचा अतिरिक्त धावेचा इशारा धाव संख्या झाली आहे ती 22 अजूनही 14 धावांची गरज 5 चेंडू 14 म्हणजे 3 सिक्सर मारायचे किंवा 4 चौकार मारायचे कंपल्सरी आहे जबरदस्त गोलंदाजी करताना इथे तळवडे गावचे संघ सर्व खेळाडू आणि पुन्हा एकदा हा पाहूया काही धावा निघतात ते आणि मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये गेलाय बॉल आलेला आहे चला मॅच चालू करायची शेवटचे 4 चेंडू
आणि हा झेल सुटलेला आहे 3 चेंडू मध्ये. आता मला वाटतं 12 धावांची गरज आहे. 3 चेंडूंनी 12 धावा. खरोखरच सामना थोडासा तळवडे गावाकडे झुकताना दिसतोय, कारण बॅटिंग लाईन बघितली तर नक्कीच बॉलर हेवी होताना दिसतोय इथे. आणि या वर्षी नक्कीच आपल्याला नवीन चॅम्पियन मिळणार आहे राजापूर तालुक्यामध्ये. या चॅम्पियन पर्व 7चं विजेता ठरू शकतो तो नवीन चॅम्पियन दिसतोय आपल्याला. तळवडे की कोंडेतड, शेवटचे 4 चेंडू, 3 चेंडू सॉरी. 2 चेंडूवरती 2 षटकार मारायचे. 2 चेंडूवरती 2 षटकार. कोंडेतड संघ थोडस शेवटच्या क्षणाला थोडासा कमी पडताना दिसतोय. मला वाटतं थोडस जो मोठा धक्का बसला होता पहिला, जे कॅच गेली होती राजेशच्या स्वरूपात, रांजेकरच्या स्वरूपात, तो कुठे धक्का त्यांना पचवता आला नाहीये. आणि पुन्हा एकदा आणि मला वाटतं या वर्षाचा चॅम्पियन आपल्याला मिळालेला आहे असं आम्ही बोलू शकतो इथे, कारण शेवटच्या चेंडूमध्ये 11 धावांची गरज आहे. आणि तर सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. शेवटचा चेंडू आहे आणि या वर्षाचा नवा चॅम्पियन आपल्याला लाभणार आहे. तर शेवटचा चेंडू आणि हा मला वाटतं जेल बाद होऊ शकतो आणि आजचा या चॅम्पियन ठरलाय तो तळवडे. जबरदस्त खेळ केला आहे तळवडे गावाने.